हॅलो फ्रेंड्स, नीलूज इन्स्टंट डिलाईट चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझी अत्यंत अशी फेवरेट डिश ची रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे सिंधी कढी. आज आपण बनवणार आहोत सिंधी कढी. त्याकरता लागणारं साहित्य बघूया. ह्याकरता आपल्याकडे सिंधी कढी करता ज्या लागणाऱ्या भाज्या असतात त्या फक्त अवेलेबल असायला पाहिजे, व त्या जर अवेलेबल असल्या तर सिंधी कढी बनवायला अगदी जास्त वेळ लागत नाही आणि एकदम टेस्टी अशी डिश बनते. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. आधी आपण त्याकरता लागणाऱ्या भाज्या बघूया. इथे मी घेतले शेवग्याच्या शेंगा, बटाटे, भेंडी, गवार व वांगी. ह्या सगळ्या भाज्या जर असल्या तर सिंधी कढी अगदी छान बनते. आता याकरता लागणारं बाकीचं साहित्य बघूया. मोहरी, जिरं, मेथी, कढीपत्ता, हळद पावडर, मिरची पावडर, मीठ, चिंचेचा कोळ, बेसन साधारण 3/4 वाटी घेतलेली आहे मी, व इथे मी 3 ते 4 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, व हिंग. इथे मी एका पॅन मध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात आता मी 2 चमचे मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की त्यात आता थोडा हिंग घालूया. त्यात आता साधारण 1 चमचा मेथीचे दाणे घालणार आहे. त्यात घालूया थोडं जिरं, व कढीपत्त्याची पानं. यात आपण हे जे बेसन घेतलं होतं ते आपण छान परतून घेऊया. ही सिंधी कढी अगदी पटकन रेडी होते व खूप छान लागते. आपल्याकडे डाळीची आमटी वगैरे कधी करून कंटाळा आला असेल तर ही सिंधी कढी नक्की ट्राय करून बघा. यात आता थोडी हळद घालूया व थोडी मिरची पावडर घालूया. आपण पाहू शकता हे छान मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता ह्यात आपण हा चिंचेचा कोळ होता तो घालणार आहोत, व ह्यात आता साधारण 1.5 चमचा मीठ घालूया. या मिश्रणात आता आपण ही जी टोमॅटो प्युरी घेतली होती ती पण घालूया. व आता ते सगळं छान मिक्स करूया. त्याला आता छान उकळी आलेली आहे, तर आपण हे आता थोडा वेळ बाजूला काढून दुसऱ्या पॅन मध्ये सगळ्या ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या आपण थोड्याशा शिजवून घेणार आहोत. इथे दुसऱ्या पॅन मध्ये आता थोडंसं तेल घेतलं आहे. त्यात आता ह्या ज्या भाज्या होत्या त्या आपण थोड्याशा शिजवून घेणार आहोत.
त्यात आता ही गवार घालणार आहे, वांग्याच्या फोडी घालूया, शेंगा घालूया, यात मी भेंडी घातलेली नाहीये, भेंडी मी अगदी सगळ्यात शेवटी घालणार आहे. आता या भाज्या थोड्या आपण शिजू देणार आहोत. यावर आता झाकण ठेवूया व थोडा वेळ शिजू देऊया. आपल्या या भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आपण आता ह्यात हे जे भेंडी आहे त्या घालणार आहोत व परत थोडा वेळ हे झाकण ठेवून शिजू देणार आहोत. आपल्या या भाज्या आता छान शिजलेल्या आहेत. आपण जस्ट एक बटाटा काढून चेक करूया. तुम्ही पाहू शकता बटाटा छान शिजलेला आहे. आपण आता या भाज्या त्या आपल्या बेसनाच्या ग्रेव्हीत मिक्स करणार आहोत. आता आपण या सगळ्या ज्या शिजवलेल्या भाज्या आहेत त्या या ग्रेव्हीत घालून घेणार आहोत. व त्या सर्व आता छान एक उकळी येईपर्यंत शिजू देऊया. फक्त 2 मिनिटं आपण झाकण ठेवून हे शिजू देणार आहोत. आपली अशी ही सिंधी कढी अगदी रेडी झालेली आहे. आपण आता ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ही सिंधी कढी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशाबरोबरही अगदी अप्रतिम लागते. तुम्ही ही सिंधी कढीची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा व तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक यू.